त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं करो मे देव सर्व कार्यासु सर्वदा सर्व कार्यासु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत आणि तालुक्यातील महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आमदार साहेबांच्या हस्ते 33 सत्तेसाठीचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ठीक है आप